या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। अजितदादांच्या समोर बोलायची तुमची कधी हिंमत झाली नाही, खुर्ची सांभाळण्यासाठी कोकणातल्या लोकांवर अन्याय केला असा आरोप उद्धव ठाकरेंवर मंत्री दीपक केसरकरांनी केला। उद्धव ठाकरेंचा हात भ्रष्टाचारानं बरबटलेले असल्यानं त्यांना धनुष्यबाण मिळणार नाही असा आरोप माजी मंत्री रामदास कदम यांनी केला। उद्धव ठाकरे 100 वेळा आले तरी योगेश कदम पडणार नाहीत अशा शब्दात खेड येथील सभेत उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला रामदास कदम यांनी उत्तर दिलंय। सिंधुदुर्गातील ऐतिहासिक परंपरा असलेल्या सांगेली गिरोबा उत्सवाचा रविवारी थाटात प्रारंभ झाला। सुमारे 350 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या उत्सवासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती। कणकवलीतील असलदेत एकाच रात्री श्रीदेव रामेश्वर मंदिर, डांबरेवाडी येथील श्री साई मंदिरातील दानपेटी फोडण्यात आली, तर गावठाणी येथील प्राथमिक शाळांच्या वर्ग खोल्या फोडून कपाट उचकटून चोरीचा प्रयत्न करण्यात आला। घरपट्टी आणि पाणीपट्टीत करण्यात आलेल्या करवाढीला शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्थगिती द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती। या पत्राचा संदर्भ देत प्रशासक डॉक्टर जयकृष्ण फड यांनी सावंतवाडी नगर परिषदेच्या करवाढी स्थगिती देण्याबाबतचं पत्र दिलंय। सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगराला पहाटे आग लागली। वाढत्या उष्म्यामुळे पेटलेला वणवा वाढत गेला। देव्या सूर्याची यांच्यासह काही दक्ष नागरिकांनी प्रशासनाला फोन करून कल्पना दिली। परिषदेचा फायर फायटर मात्र पायथ्यालाच अडकला। वेंगुर्ला गावची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव नुकताच पार पडला। ज्याप्रमाणे कोल्हापूर अंबाबाई मंदिरात किरणोत्सव होतो त्याप्रमाणे हा सोहळा असतो। यावेळी किरणोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती। तिलारी खोऱ्यात हत्तींची दहशत पाहायला मिळाली। या हत्तींचे काही व्हिडिओ समोर आले। वैभववाडीतील ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचा गेल्या 4 महिन्यांचा पगार झालेलाच नाहीये। वैद्यकीय अधिकारी यांची वानवा असताना असलेल्यांना पगार मिळत नसल्यानं पुन्हा रुग्णालय डॉक्टर विना राहण्याची वेळ येणार आहे। शासकीय आणि अशासकीय रक्तपेढ्यांमार्फत केल्या जाणाऱ्या रक्त पुरवठा सेवा शुल्काचे नवीन दर लागू करण्यात आले। दरवाढी विरोधात युवासेनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिला। राष्ट्रीय सेवा योजना शासकीय ITI सावंतवाडीमध्ये नशामुक्त भारत ही मोहीम तंबाखूजन्य पदार्थांची होळी करून त्याच्या दुष्परिणामांची मुलांना माहिती देण्यात आली। मध्य रेल्वेच्या वतीनं कोकणवासियांना प्रवास सुखकर व्हावा यासाठी रोहा चिपळूण दरम्यान अतिरिक्त होळी विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत। महानायक अमिताभ बच्चन यांचा अपघात झालाय। सिनेमाच्या शूटिंग दरम्यान ॲक्शन सीन शूट करताना बिग बींचा अपघात झालाय। सरकारचं गुणगान गायलं तर बरं आहे, अन्यथा विरोधात बोललं तरी जीवे मारण्याचे प्रयत्न होत आहेत असा गंभीर आरोप माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सरकारवर केला। हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरं जा, जनतेनं मला नाकारलं तर वर्षा सोडलं तसाच निघून जाईन असं आव्हान उद्धव ठाकरेंनी शिवसेनेला दिलंय। लोकांच्या मनात चीड आहे, त्यामुळे चोरांना कधी आशीर्वाद मिळत नाही। शेवटी चोर चोर असतात आणि गद्दार गद्दार असतात असं आदित्य ठाकरे म्हणाले। अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी जामिनावर सुटलेल्या युवकानं त्या पीडितेला आपल्या देशाशी पुन्हा संबंध ठेवण्यासाठी सतावणूक सुरू केल्यामुळे उडचड्यात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे। पीडित मुलीचा पाठलाग करताना जमावानं पकडून त्याची धुलाई केली। कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडण्यास सुरुवात झालेली असताना भाजपचे ज्येष्ठ नेते BS येडियुरप्पा यांच्यावरच निवडणुकीची धुरा सोपवण्यात आली आहे। भाजपच्या नेतृत्वाखाली NDA सरकारच्या काळात भारताचं दरडोई उत्पन्न दुप्पट झालंय। याबाबत अहवाल देशाच्या सांख्यिकी विभागानं प्रसिद्ध केलाय। अर्थतज्ञ रघुराम राजन यांनी हिंदू विकास दराबाबत इशारा दिलाय। कमकुवत खासगी क्षेत्रातील गुंतवणूक, उच्च व्याजदर आणि मंदावलेला जागतिक विकास दर यामुळे भारत हिंदू विकास दराच्या अगदी जवळ आलाय असं त्यांनी म्हटलंय। मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांना नुकसानीच्या खाईत बुडून पैसे कमावणारे एक टोळी आहे असं मत ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे यांनी व्यक्त केलं। हिंडनबर्ग अहवालाची चौकशी केली जावी अशी मागणीही त्यांनी केली आहे। लवकरच लॉंग फॉर्म ट्विट 10,000 अक्षरांपर्यंत करता येणार आहेत अशी माहिती एलन मस्क यांनी दिली आहे। IPLच्या नव्या सीझनमध्ये रिव्ह्यू घेण्याची पद्धतही बदलणार आहे। T20 लीगमध्ये पहिल्यांदाच खेळाडूंना वाईड आणि नो बॉलच्या निर्णयावर रिव्ह्यू घेण्याचे स्वातंत्र्य मिळत आहे। पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या विरुद्ध जारी करण्यात आलेलं आजमीनपत्र अटक वॉरंट रद्द करण्यासाठी दाखल करण्यात आलेली याचिका न्यायालयानं फेटाळली आहे। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल
कोकण सात लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.